अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। राडेबाज संस्कृतीची सुरुवात करणाऱ्यांना पोलिसांनी वेळीच आवर घालावा असं वक्तव्य युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलंय। पाहूयात। नमस्कार। प्रथम मी सांगेन की काल जो देवगड शहरामध्ये संध्याकाळी जो प्रकार घडला तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे। तो प्रकार जो घडला तो कॉलेज रोडवरती जोशी म्हणून मुलगा आणि या देवगड शहराचे रहिवासी असलेले राणे समर्थक असलेले मिलिंद माने यांनी त्या मुलाला बेदम मारहाण करून जीव मारण्याची जी धमकी दिली, अशा अल्पवयीन मुलग्याला जो आज 15 वर्षाचा आहे त्याला त्यांनी मारहाण केली आणि मारहाण करून जीव मारण्याची धमकी दिली। त्याचा आम्ही प्रथमतः युवासेना असेल निषेध करतो। खरं म्हणजे हा प्रकार देवगडसारख्या शहरामध्ये, शांतता शहरामध्ये घडता कामा नये होता। कारण ही जी संस्कृती आहे ती आप्पासाहेब गोपटेंची आहे। कारण हे शहर आतापर्यंत शांत राहिलेलं आहे आणि हा देवगड शहराचा वारसा नाही किंवा संस्कृती नाही, पण राणा संस्कृती या शहरामध्ये कोणी आणली हे सर्वांनाच माहिती आहे। हे जे कार्यकर्ते आहेत ते आमदार नितेश राणे यांचे आहेत। त्या दिवशी जो पण प्रकार घडला तो पण ह्याच संस्कृतीमुळे घडला, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे। कारण त्या दिवशी आमचे गणेश गावकर असतील, सगळे मंडळी असतील, त्या शहरामध्ये रुग्णांच्या चांगल्या हेतूने ते गेले होते आणि त्यांच्यावर सुद्धा हा प्रकार घडला। आणि त्यानंतर ही दादागिरीची जी भाषा आहे, म्हणजे आम्ही जो करू सो कायदा, या हेतूने जे लोक या ठिकाणी राणे समर्थक BJP असेल वावरती आहे, ती खरं म्हणजे देवगड संस्कृतीला एक नाचक्य आहे। खरं म्हणजे त्यांच्यावरती 324 असतील, 323 असतील, 341 सारखे गुन्हे आज दाखल झालेले आहेत। आम्ही तुमच्या मार्फत असतील आम्ही पोलिसांकडे मागणी करतोय की ह्या अशा संस्कृतीला आळा घालणं गरजेचं आहे आणि तुम्ही पोलिसांनी कार्यतत्परता दाखवणं सुद्धा गरजेचं आहे। त्यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत आम्हाला माहिती आहे, पण पुढची कारवाई जी असेल, पंचनामा असतील, बाकीच्या गोष्टी असतील, त्या लवकरात लवकर करून या गोष्टीवरती पडदा पाडणं सुद्धा गरजेचं आहे। कारण त्याला एक आळा बसला पाहिजे अशा संस्कृतीला। कारण जर ह्या मुलाचे वडील आम्ही बघितले तर जोशी हे वकील आहेत, कदाचित पोलिसांवरती काल दबाव होता आणि पोलिसांवर दबाव असल्यामुळे, पण जर ह्या मुलाचे वडील जर वकील नसते तर हा गुन्हा नोंद झाला असता का, याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे। कारण ते हायकोर्टातले वकील आहेत, त्यांनी कायद्याचा चांगला अभ्यास केलेला आहे। त्यामुळे जर सर्वसामान्य जर माणूस हे असते आणि असा जर प्रकार याच्यामध्ये घडला असता तर यांच्यावरती गुन्हा दाखल झाला असता का, हा मोठा प्रश्न आहे। पण वकील असल्यामुळे तो गुन्हा दाखल झाला। ह्या संस्कृतीला आळा बसला। ही राडेबाज संस्कृती ह्या देवगड शहराची नाही आहे आणि हे आमदार नितेश राणेंचे कार्यकर्ते आहेत, ते मुजोर झालेले आहेत। या मुजोरीबद्दल त्यांना कुठेतरी आळा घालणं गरजेचं आहे। जसे नेते तसे कार्यकर्ते, अशी भावना त्या देवगडवासियांची आहे आणि त्यामुळे यांच्यावर जी कारवाई करावी ती लवकरात लवकर करून ही देवगड होतं तसं शांत करावं अशी मागणी तुमच्या मार्फत करत आहे। आधी सुद्धा यांचे जे मिसेस आहेत स्थानिक नगरसेविका आहे आणि यांचे मिस्टर जे मिलिंद माने आहेत त्यांच्यावरती आधी सुद्धा आनंदवाडी इथे काही धमकी दिल्याप्रकरणी क्लिप सुद्धा व्हायरल झाल्या होत्या आणि ह्या अशा संस्कृती लोकांवरती कारवाई होणं खूप गरजेचं आहे आणि ती लवकरात लवकर व्हावी अशी आमची पोलिसांकडे मागणी आहे। तुमचं सांगतो की त्या दिवशी आमचे गणेश गावकर असतील, सर्व मंडळी असतील, अपहरणाचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही एक अर्ज केलेला आहे पोलीस स्टेशनला। त्या संदर्भात सुद्धा पोलिसांवरती खूप दबाव आहे।
कारण सत्ता याचा वापर कसा करावा हे नितेश राणेंना चांगलं माहिती आहे. त्यामुळे पोलिसांनी लवकरात लवकर जर त्या अर्जावरती कारवाई केली नाही तर आम्ही परत SP कडे जाऊन त्याबद्दल तक्रार करणार आहोत. याची दखल त्यांनी घ्यावी. बघा यांनी लवकरात लवकर ही कारवाई करावी. त्या अर्जावरती आम्हाला उत्तर द्यावं अशी आमची भूमिका युवा सेनेची आणि शिवसेनेची आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.